भारतीय तत्वज्ञानाचे स्वरूप नेचर ऑफ इंडियन फिलॉसॉफी. भारतीय तत्वज्ञानात योग ही एक आध्यात्मिक प्रणाली आहे जी ज्ञान, श्वास नियंत्रण आणि नैतिक आचरण यासारख्या पद्धतीद्वारे वैयक्तिक स्वतःचे वैश्विक चेतनेशी एकीकरण करण्याची उद्दिष्ट ठेवते. जसे की पतंजली योगमध्ये वर्णन केले आहे, संस्कृतमुळे यशापासून बनलेला त्याचा अर्थ एकत्र करण्याचा होतो. तो भारतीय विचारसरणीच्या 6 रविवादीशांपैकी एक आहे आणि सांख्य तत्वज्ञानाशी खोलवर जोडलेला आहे, जो पुरुष आणि प्रकृती ची देवत्ववादी चौकट प्रदान करतो. अंतिम ध्येय म्हणजे दुःखापासून मुक्तता आहे, जी मनाला स्थिर करून आणि स्वतःच्या अवकाळ्या शुद्ध आत्म्याची जाणीव करून मिळवता येते. योग या शब्दाचा अर्थ सामनोडी किंवा एकत्रित होणे असा होतो. या पद्धतीचा उद्देश वैयक्तिक चेतनेचे वैश्विक चेतनेचे आध्यात्मिक एकीकरण साध्य करणे आहे. पतंजलीच्या योगसूत्रामध्ये तात्विक प्रणालीचे कौशल्यवार वर्णन केले आहे, जे भारतीय विचारसरणीच्या या शाखेच्या पायाभूत ग्रंथ आहे. योग दुःखाचे कारण शोधतो, जे तो मनाच्या चढउतारांसारखे ओळखतो आणि अहंकार आणि तात्पुरत्या मानसिक स्थितीची ओळख पटवतो. अंतिम ध्येय म्हणजे मोक्ष किंवा कैवल्य मानसिक क्रियाकलापांच्या समाप्तीद्वारे आणि स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव करून दुःख आणि पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्तता मिळवून देते. योग हा सांख्यपंथाशी देवत्ववादी विश्वदृष्टी सामायिक करतो, जो पुरुष आणि प्रकृती यांचे अस्तित्व मानतो. पतंजलींच्या प्रणाली 8 पदरी मार्गदर्शक जो मन, इंद्रिय आणि शरीर नियंत्रित करून आध्यात्मिक साक्षात्काराकडे घेऊन जातो. योग हा एक व्यावहारिक मार्ग आहे, ज्यामध्ये परिपूर्णता आणि आत्मसाक्षात्कार प्राप्त करण्यासाठी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शिस्त समाविष्ट आहे. नैतिक चौकटीत यम आणि नियम यांचा समावेश आहे. योगामध्ये उपनिषद आणि भगवद्गीता याचा इतर भारतीय तत्वज्ञान प्रणाली आणि परंपरांमध्ये शिकवणीचा समावेश आहे.